Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is 72nd lecture about the mathematics of chapter 8, mathematics of standard 8, and in particular this is lecture number 2 for the chapter 14. I appeal all of you to subscribe my channel Maths Made Easy by Dr. Rajiv Sapre and take advantage of all these lectures. Okay, so coming to the chapter, in the previous lecture I told you or I taught you how to calculate compound interest. And what was the formula? Formula was total amount. The formula was of total amount. So that formula was this: A is equal to P into bracket 1 plus R by 100 आणि ब्रॅकेट रेस टू एन. यातल्या प्रत्येक गोष्टीचा अर्थ समजावून घ्या. ही प्रिन्सिपल अमाऊंट आहे, एकूण अमाऊंट जी तुम्ही बँकेमध्ये ठेवलेली आहात किंवा बँकेकडून लोन घेतलं तर ती अमाऊंट. आर म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट आणि एन म्हणजे किती वर्षांसाठी आपण लोन घेतलं किंवा किती वर्षांसाठी आपण रक्कम बँकेमध्ये ठेवली, दॅट इज एन. मग आता इथे आपण एक्झरसाइज 14.1 बघू. त्यातला पहिला प्रॉब्लेम, फाइंड द अमाऊंट अँड द कंपाऊंड इंटरेस्ट. टोटल अमाऊंट तुम्हाला काढायची आहे आणि कंपाऊंड इंटरेस्ट. आता काय दिलं आहे बघा त्यांनी. एकच आपण प्रॉब्लेम करूया, त्यातला दुसरा प्रॉब्लेम नंबर 2 फ्रॉम 1. त्याच्यामध्ये काय सांगितलं आहे बघा. प्रिन्सिपल अमाऊंट P इज ₹5,000. P इज ₹5,000. रेट ऑफ इंटरेस्ट R जो आहे तो आहे दिलेला 8 आणि इयर्स दिलेले आहेत 3. एनची व्हॅल्यू 3 दिलेली आहे बघा. इथे 5,000 ही अमाऊंट म्हणजे प्रिन्सिपल म्हणून P. रेट ऑफ इंटरेस्ट 8 म्हणून ते R8 आणि ड्युरेशन म्हणजे किती वर्षांसाठी ही अमाऊंट आपण घेतलेली आहे लोन म्हणून किंवा ठेवलेली आहे बँकेमध्ये, 3 वर्षांसाठी. मग ते N3. मग आता फॉर्म्युला काय? हा फॉर्म्युला आपला. ह्याच्या व्यतिरिक्त कुठला फॉर्म्युला नाहीच आहे. सो ओनली दॅट फॉर्म्युला यू हॅव टू यूज अँड डू द कॅल्क्युलेशन. सो काय होईल बघा. A इज इक्वल टू P म्हणजेच 5,000 गुणिले 1 प्लस R म्हणजे 8 आहे, 8/100 आणि ब्रॅकेट रेस टू 3. म्हणजेच काय होईल बघा. 5,000 गुणिले 100 एके 100 आणि 8 108. 108 भागिले 100 याला त्याचा घन करणार तुम्ही. पण 108 भागिले 100 हे मला सिम्प्लिफाय करता येईल. 4ने भाग जातो ना. 25 चौक 100 आणि 27 चौक 108. त्यामुळे हे कसं होणार. 5,000 गुणिले 27/25 त्याचा घन. कळलं. म्हणजेच काय होणार. ही जी किंमत मला काढायची आहे त्याच्यामध्ये काय होणार. आधी 25चा घन किती, 27चा घन किती हे कॅल्क्युलेट करावं लागेल. आय विल नॉट वेस्ट टाइम इन डुईंग दोज कॅल्क्युलेशन्स. आय विल यूज डायरेक्टली द calculator. Okay, so I will use that, but you can do it on your own. See now what is expected here. तर तुम्हाला 27/25 जे आहे त्याचा घन काढायचा आहे. मग 27 भागिले 25 आधी किती होतात बघा. 5,000 गुणिले आता हे 25 चौक 100 म्हणजे इथे 108 भागिले 100 आहेतच ना. हे सर्व करण्याच्या ऐवजी आपण 108 भागिले 100 ही जी अमाऊंट आहे ती 1.08 लिहू शकतो. कारण 100ने भागताय तुम्ही 108ला. म्हणजे आत्ता 108मध्ये कुठेच दशांश चिन्ह नाही, म्हणजे ते 8च्या पुढे आहे. ते तुम्हाला 2 घरं मागे न्यावे लागेल. भागाकार म्हणजे दशांश चिन्ह मागे न्यायचं, लेफ्ट साईडला न्यायचं. गुणाकार म्हणजे राईट साईडला न्यायचं, म्हणजे त्याच्यात 0 ॲड करायची तेवढी. इथे आपल्याला भागायचं आहे. 108ला 100ने भागलं की 1.08 येणार. त्याचा क्यूब तुम्हाला करायचा आहे. ठीक आहे. म्हणजे काय होईल बघा. ते कसं होणार कॅल्क्युलेशन बघा. 1.08चा घन काढूया आपण. म्हणजे 1.08 त्याचा घन म्हणजे आधी गुणिले, मी अगदी सोप्या ह्याच्यात करतो. 1.08 पुन्हा गुणिले घन करायचं आहे ना. 1.08
मग हे येथे किती येणार उत्तर? 1.259712 म्हणजे 1.26. ते आपण राऊंड ऑफ करताना दोन प्लेसेससाठी जर इथली पुढची संख्या तिसरी संख्या जी आहे ती 5पेक्षा जास्त असेल तर आधीची 1ने वाढवायची असते. त्यामुळे 1.26 होईल ते, कारण हे 9 आहेत ना, 5च्या पुढे 9 आहेत, 9 हे 5पेक्षा मोठे आहेत, म्हणून ते आपण पुढचं सर्व काढून टाकायचं आणि हे 26 करायचं. 25च्या ऐवजी 26. म्हणजेच इथे काय होईल? हे 5000 गुणिले 1.26. मग आपण इथे करूया आता. हे तुमचं ऑलरेडी आलेलंच आहे, तर त्याच्याऐवजी आपण आता काय घेतो आहोत? 1.26. सो माय कॅल्क्युलेशन विल बी नाव 5000, हे 50,000 झाले, सॉरी, 5000 इंटू 1.26 इंटू म्हणजे गुणाकार 1.26. सो ॲन्सर विल बी 6300. 6300 हे त्याचं उत्तर येईल. सो 6300 रुपये ही अमाऊंट झाली. मग आपल्याला त्याने कंपाऊंड इंटरेस्ट किती येतो विचारला आहे. सो कंपाऊंड इंटरेस्टचा फॉर्म्युला काय? अमाऊंट मायनस प्रिन्सिपल अमाऊंट, टोटल अमाऊंट मायनस प्रिन्सिपल अमाऊंट. टोटल अमाऊंट किती झाली आता? 6300. 6300 वजा किती? मूळ रक्कम 5000. मग 6300 वजा 5000 म्हणजे 1300 रुपीज हे तुम्हाला कंपाऊंड इंटरेस्ट भरावं लागेल. असा ह्या प्रॉब्लेमचा अर्थ आहे. आय होप यू अंडरस्टूड दिस कॅल्क्युलेशन. एकच फॉर्म्युला आहे, P इंटू ब्रॅकेट 1 + R/100 ब्रॅकेट रेस टू n. आणि इथे मी कॅल्क्युलेटर वापरला आहे. यू आर नॉट अलाउड टू यूज कॅल्क्युलेटर. सो तुम्ही 27 गुणिले 27 गुणिले 27 असं करा, भागिले 25 गुणिले 25, किंवा 27 भागिले 25 म्हणजे 1.08 आहे. मग त्याचा घन करा, म्हणजे 1.08 गुणिले 1.08 आणि मग त्या उत्तराला पुन्हा 1.08ने मल्टिप्लाय करा की तुम्हाला घन मिळेल. सो आय होप यू अंडरस्टँड हाऊ टू कॅल्क्युलेट क्यूब ऑफ अ नंबर, राईट? दॅट इज नॉट डिफिकल्ट. नाव सो दॅट इज द प्रॉब्लेम दॅट वी हॅव डन. आता पुढचा प्रॉब्लेम बघा, सेकंड. शामराव हॅज टेकन अ लोन ऑफ रुपीज 12,500. कितीचं लोन घेतलं? 12,500. म्हणजे हे 12,500 म्हणजे पी झालं. पी 12,500 आहे. प्रॉब्लेम वाचतानाच आपण पी काय आहे, आर काय आहे आणि एन काय आहे या गोष्टी समजून घ्यायच्या. ॲट द रेट ऑफ 12 PCPA पर सेंचुरी पर ॲनम, म्हणून ते दर साल दर शेकडा मराठीमध्ये. सो 12% रेट आहे. आर इज इक्वल टू 12%. आणि फॉर 3 years, सो एन इज 3. इफ द इंटरेस्ट इज कंपाऊंडेड ॲन्युअली देन हाऊ मेनी रुपीज शुड ही पे टू क्लिअर हिज लोन. म्हणजेच तुम्हाला कंपाऊंड इंटरेस्ट काढायचा आहे, टोटल अमाऊंट काढायची आहे. त्यांनी 12,500 लोन घेतलं बँकेकडून 12% रेटने 3 वर्षांसाठी. तर असं नाही होणार की 3 वर्षांनी फक्त 12,500 बँकेला द्यायचे, बँक काहीच चार्ज आकारणार नाही, असं नाही होणार. त्यांचा कंपाऊंड इंटरेस्ट काय आहे तर 3. ठीक आहे. मग आता काय होणार बघा, आपला फॉर्म्युला काय? ए इज इक्वल टू पी इंटू ब्रॅकेट 1 + R/100 ब्रॅकेट रेस टू n. मग इथे सर्व किमती तुमच्याकडे आहेतच. म्हणजेच मला काय कॅल्क्युलेट करावं लागणार आहे? 12,500 गुणिले कंसामध्ये 1 अधिक आर किती आहे? 12% म्हणजे 12 भागिले 100 आणि ह्याचं घन, कारण 3 वर्षांसाठी ती अमाऊंट घेतलेली आहे. आता हे कॅल्क्युलेशन करणं आपली जबाबदारी आहे. मग आता काय होणार बघा, 12,500 गुणिले हे कंसामध्ये किती होणार? 1.12. 12/100 बघा, एखादी क्वांटिटी आहे ना, 12/100 म्हणजेच किती? 0.12. समजा ते 7/100 असेल तर मी कसं लिहिणार? 0.07. तसं हे 1.12 होईल, कारण 12/100 म्हणजेच 0.12 आणि ब्रॅकेटचा क्यूब. मग ही तुम्हाला आता किंमत काढायची आहे. 12,500 गुणिले 1.12 गुणिले 1.12 गुणिले 1.12 हे तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं. सो बेटर आय यूज कॅल्क्युलेटर. सो 1.12चा घन काढायचा आहे मला. हे आधी मी इरेज करतो सर्व. एक 1.12 गुणिले 1.12 हा वर्ग झाला गुणिले 1.12
ही अमाऊंट किती आली तर 1.44. आता हा 40 दोन संख्या झाल्या ना. रुपीज पैशामध्ये रुपीज नंतर पैसे दोन अंकी असते, त्यामुळे इथे तुम्हाला राऊंड ऑफ करायचं आहे दोन प्लेसेस नंतर. म्हणजे जे इथे पुढची संख्या बघा ती 4 आहे, त्याच्यामुळे काय होईल ही संख्या आहे तशीच राहील, म्हणजे 1.40 थोडक्यात. सो तुम्हाला काय करायचं आहे 12,500ला तुम्हाला 1.40ने मल्टिप्लाय करायचं आहे. कारण ह्या घन जो आला ना तो 1.40 आला. मग आपण काय करूया ते कॅल्क्युलेशन करूया. 12,500 1 2 5 0 0 12,500 एक शून्य जास्त झालं चुकून गुणिले 1.40 1.40. सो द आन्सर इज 17,500. सो इथे आपण म्हणूया 17,500 एवढी अमाऊंट त्यांना द्यावी लागेल. 17,500 रुपये त्यांना भरावे लागतील. त्यांनी हा जो प्रश्न विचारला आहे, हाऊ मेनी रुपीज शुड ही पे टू क्लिअर हिज लोन. सो व्हॉट यू शुड से टू क्लिअर हिज लोन, to clear his loan he has to pay rupees 17,500. This is the answer. So I hope you understood what is happening here. ठीक आहे. तर असे आपणाला कंपाऊंड इंटरेस्ट, सिम्पल इंटरेस्ट ह्याच्यावरचे प्रॉब्लेम्स करावे लागतील. प्रत्येक वेळी तुम्हाला कुठल्या तरी लेवलला घन किंवा कुठली तरी पॉवर काढावी लागेल. समजा हे आता त्यांनी 4 वर्षासाठी ठेवलं असेल तर ब्रॅकेटचा घातांक किती होणार 4 होणार. 2 वर्षांसाठी ठेवलं असेल तर ब्रॅकेटचा घातांक 2 होणार. अशा प्रकारची गणितं म्हणजे ही कॅल्क्युलेशन ओरिएंटेड आहे. त्याच्यामध्ये एकच फॉर्म्युला आहे, तो फॉर्म्युला तुम्हाला वापरायचा आहे आणि मग तुम्ही टोटल अमाऊंट काढा. तर तुम्हाला बँकेला समजा बँकेकडून आत्ताच याच उदाहरणामध्ये बघा शामरावनी 12,500 रुपये लोन घेतलं. त्याला काहीतरी इंटरेस्ट रेट होता, तो इंटरेस्ट रेट 12% होता आणि 3 वर्षासाठी घेतला. म्हणून असं नाही होणार की त्यांनी 3 वर्षानंतर 12,500 तुम्ही द्या बँकेला की झालं क्लिअर झालं लोन, असं नाही. त्याच्यावर कंपाऊंड इंटरेस्ट बँक कॅल्क्युलेट करत असतं. म्हणजे 12,500वर 12% रेटने 1 वर्षासाठी जी काही इंटरेस्ट होईल ती 12,500मध्ये मिळवलं जातं. आता त्याच्यावर पुढचा इंटरेस्ट, मग तो इंटरेस्ट पुन्हा त्याच्यात मिळवला जातो, त्याच्यावर पुढचा इंटरेस्ट, असं 3 वर्ष हे काम चालू राहणार. आणि म्हणून जी काही लोन मी घेतलं आहे 12,500 त्यांनी लोन घेतलं, त्याच्याऐवजी त्यांना 17,500 लोन परत करायची अमाऊंट, म्हणजे 5,000 रुपये त्यांना जास्त पे करावे लागतील. का पे करावे लागतील तर तो बँकेने आकारलेला चार्ज आहे त्यांना. त्यामुळे अशा प्रकारे हे सर्व काम चालतं. आता कसं आहे बघा, काही तुम्हाला ॲडिशनल इन्फॉर्मेशन त्यांनी दिलेली आहे. पुस्तक नीट वाचा. त्यांनी काय म्हटलं आहे बघा. आय विल इरेज धिस फर्स्ट. काय म्हटलं आहे बघा. समटाईम्स द इंटरेस्ट इज कॅल्क्युलेटेड ॲट अन इंटरवल ऑफ 6 months. 1 वर्षासाठी जनरली 1 वर्षासाठी इंटरेस्ट रेट आकारला जातो, परंतु काही ठिकाणी तो 6 महिन्यांसाठी आकारला जातो. म्हणजे दर 6 महिन्यांनी इंटरेस्ट अपडेट करत जाणार ते. मग त्यावेळी काय करायचं असतं, फॉर द ड्युरेशन n years इफ द रेट इज r अँड इफ द इंटरेस्ट टू बी कॅल्क्युलेटेड 6 monthly then the rate is to be taken as r/2 and the duration is considered as 2n years of 6 months, 2n stages of 6 months. कसं आहे बघा, 4 वर्षासाठी समजा तुम्ही कर्ज घेतलेले असाल तर दर 6 महिन्यांनी जर ते इंटरेस्ट रेट आकारणार असतील तर ते 4चं दुप्पट करायचं आपण, 8 वेळा ते इंटरेस्ट आकारणार ना. बघा एकाच वर्षामध्ये 2 वेळा इंटरेस्ट आकारणार, 6 महिने 6 महिने 2 वेळा, पुढच्या वर्षीसुद्धा 2 वेळा, त्याच्या पुढच्या वर्षी 2 वेळा, त्याच्या पुढच्या वर्षी 2 वेळा, म्हणून एकूण 8 वेळा ते इंटरेस्ट रेट आकारलं जाईल. म्हणून तिथे आपण काय करायचं असतं, इंटरेस्ट रेट हा r/2 घ्यायचा. कारण दर साल दर शेकडा 12% म्हणजे 6 महिन्यांनी 6%. म्हणून काय केलं जातं बघा, इफ द रेट ऑफ इंटरेस्ट इज r अँड इफ द इंटरेस्ट इज टू बी कॅल्क्युलेटेड 6 months then the rate is to be taken as r/2 and duration is considered as 2n, दुप्पट. कारण हे कॅल्क्युलेशन तुम्ही 2 वेळा करणार ना दरवर्षी, असं ते. सो शक्यतो अशी गणितं तुम्हाला नाही विचारणार, हे जरा कॉम्प्लिकेटेड आहे.
तसंच मेनी बँक्स चार्ज द कंपाऊंड इंटरेस्ट मंथली, दर महिन्याला कंपाऊंड इंटरेस्ट ते आकारतात. मग आता दर महिन्याला जर आकारत असतील तर इंटरेस्ट रेट आपण आर नाही ठेवणार, R/12 करणार. जसं दर 6 महिन्यांनी आकारत असतील तर इंटरेस्ट रेट R/2 करतो आपण, तसं दर महिन्यांनी जर आकारत असतील इंटरेस्ट तर ते R/12 होईल रेट ऑफ इंटरेस्ट. आणि इयर्स किती घ्यायची मग? 12 × N, कारण एका वर्षामध्ये 12 महिने असतात. 2 वर्षासाठी जर ते लोन घेतलेलं असेल तर 12 × 24 होणार. 24 हे Nची व्हॅल्यू आपण घ्यायची. इंटरेस्ट रेट काय घ्यायचा? जो काही असेल त्याला 12ने भागायचं, कारण वर्षाचे 12 महिने असतात म्हणून 12ने भागायचं आणि मग ते कॅल्क्युलेशन करायचं. आता तर काही बँका इंटरेस्ट हा कंपाऊंड इंटरेस्ट हा दर दिवसासाठी आकारतात, पर डे. नाउअडेज बँक्स कॅल्क्युलेट कंपाऊंड इंटरेस्ट डेली. लक्षात घ्या. म्हणून त्यांनी एक ॲक्टिव्हिटी तुम्हाला सांगितलेली आहे की तुम्ही नियर बाय तुमच्या जी बँक असेल ती व्हिजिट करा, त्यांच्या इंटरेस्ट कॅल्क्युलेशनच्या पद्धती समजावून घ्या. हे एक्सपिरियन्शियल लर्निंग आहे. कसं आहे, नुसतं पुस्तकाचं वाचन करून तुम्हाला ह्या गोष्टी नाही कळणार. यू शुड व्हिजिट बँक, यू शुड टॉक विथ द ऑफिसर देअर, स्पीक विथ दॅट ऑफिसर. त्यांच्या सर्व मेथड्स समजावून घ्या. काय इंटरेस्ट रेट आहे, काय काय त्यांच्या स्कीम्स आहेत, या सर्व समजावून घ्या असं ते तुम्हाला सांगतात. ठीक आहे. ही ॲक्टिव्हिटी आहे, यू हॅव टू परफॉर्म इट ऑन युअर ओन. पण आता कसं आहे, हे जे फॉर्म्युले तुम्ही शिकलात कंपाऊंड इंटरेस्टचा, द फॉर्म्युला फॉर अमाऊंट बाय कंपाऊंड इंटरेस्ट इज व्हेरी युजफुल टू सॉल्व द प्रॉब्लेम्स इन अदर फील्ड्स ऑल्सो रिलेटेड टू अवर प्रॅक्टिकल लाईफ. आपल्या नेहमीच्या जीवनामध्ये इतर अनेक ठिकाणी नुसतं कंपाऊंड इंटरेस्ट कॅल्क्युलेट करायचं नाही आहे, तर आपणाला हा जो फॉर्म्युला आहे A is equal to P into bracket 1 plus R/100 bracket raised to N, हा फॉर्म्युला इतर अनेक कामांसाठी तुम्ही वापरू शकता. इतर अनेक ॲप्लिकेशन्स आहेत त्याच्यासाठी तुम्ही वापरू शकता. मग ते काय असणार? तर बघा, दुसरा एक मुद्दा असा आहे की फॉर एक्झाम्पल इन्क्रीज इन द पॉप्युलेशन दरवर्षी वाढत असतं आणि ते कंपाऊंड प्रकारे वाढत असतं. म्हणजे सरळ व्याजाचा नियम तिथे नाही लागू शकत, कंपाऊंड इंटरेस्टचा नियम तिथे लागतो. म्हणून तुम्हाला समजा आजचं एखाद्या शहराचं पॉप्युलेशन माहिती असेल तर 3 वर्षांनी ते किती असेल, किती होईल पॉप्युलेशन, हे काढण्यासाठी तुम्हाला कंपाऊंड इंटरेस्टचा वापर करता येतो. किंवा दुसरा प्रकार आहे म्हणजे रिडक्शन इन द व्हॅल्यू ऑफ द व्हेकल ऑर मशीन एटसेट्रा. आपण एखादं व्हेकल विकत घेतलं, समजा ते 50,000ला विकत घेतलं, तर ते 1 वर्षाने त्याचं डेप्रिसिएशन होतं, त्याची किंमत कमी होते ना. मग 1 वर्षाने 50,000चं व्हेकल तुम्ही 1 वर्षाने विकायला गेला तर तुम्हाला कोणी 50,000 नाही देणार, ते काहीतरी किंमत कमी करून देणार. ती कमी होणं, 3 वर्षांनी त्याची किंमत किती होईल, 5 वर्षांनी त्या व्हेकलची किंमत किती होईल, हे काढण्यासाठी सुद्धा तुम्हाला कंपाऊंड इंटरेस्टचा फॉर्म्युला वापरता येतो. तिथे काय होणार, रिडक्शन होणार. किंवा ते असं म्हणतायत बघा, तेच म्हणजे जे मी आत्ता सांगितलं की इफ एनी आर्टिकल इज सोल्ड आफ्टर युझिंग इट. आपण वापरलं एखादा आर्टिकल म्हणजे एखादी वस्तू आपण वापरली आणि आता वापरल्यानंतर ती विकतो आहे फॉर सम टाईम, युझिंग इट फॉर सम टाईम, देन इट्स व्हॅल्यू रिड्युसिस ॲज कम्पेअर्ड टू इट्स कॉस्ट प्राईस. तुम्ही एखादी गोष्ट एखादं व्हेकल 50,000 रुपयाला विकत घेतलं आणि 5 वर्षांनी तुम्ही आता ते विकायला गेलात मार्केटमध्ये, तर त्याला कोण 50,000 रुपये देणार? कारण तुम्ही वापरलेलं आहात ते व्हेकल, ते जुनं झालेलं आहे आता. त्याच्यामध्ये काही वेळा ते कुठेतरी आपटलेलं असू शकतं, ठोकरलेलं असू शकतं, त्याची किंमत कमी होणार. मग ती कितीने कमी होणार? त्याच्यासाठी रेट ऑफ डेप्रिसिएशन, जसं इथे रेट ऑफ इंटरेस्ट आहे ते वाढत जातं. इंटरेस्ट म्हणजे वाढणार आणि डेप्रिसिएशन म्हणजे कमी होणार. मग ते 5 वर्षांनी त्या व्हेकलची किंमत काय असेल हे मला जर काढायचं असेल तर मी काय करायचं, कंपाऊंड इंटरेस्टचाच फॉर्म्युला वापरायचा आहे आपल्याला. म्हणून ही त्याची ॲप्लिकेशन्स आहेत, हे लक्षात घ्या. द डेप्रिसिएशन टेक्स प्लेस बाय स्पेसिफिक रेट ऑफ फॉर अ स्पेसिफिक टाईम. जसं इंटरेस्टचं आहे ना, की किती वर्षांसाठी तुम्ही लोन घेतलं, किती रेट ऑफ इंटरेस्ट आहे, तसंच डेप्रिसिएशनचं आहे. फॉर एक्झाम्पल एव्हरी इयर प्राईस ऑफ द मशीन रिड्युसिस बाय अ डेफिनेट पर्सेंटेज. 50,000ला तुम्ही ती विकत घेतलीत गाडी, बरोबर आहे, परंतु 1 वर्षाने त्याचं डेप्रिसिएशन समजा 5% असेल तर 50,000च्या 5%.
म्हणजे 2,500 त्याची किंमत कमी होणार. पुढच्या वर्षी आता हे 2,500 कमी झाली म्हणजे 50,000 वजा 2,500 म्हणजे 47,500 झाली. त्याच्या पुन्हा 5% आणखी 1 वर्षाने ती कमी होणार. असं ती रेट म्हणजे कमी होत जाते किंमत. त्याला म्हणतात डेप्रिसिएशन कॅल्क्युलेशन. आणि मग तुम्ही सांगू शकता बा एकूण डेप्रिसिएशन किती झालं, तर हे एवढं झालं, मग तेवढे वजा करा. म्हणजे ती तुमच्या गाडीची आता विक्रीची किंमत असू शकते. आता त्याच्यात अनेक फॅक्टर्स आहेत, तेवढ्याच रकमेला ती विकली जाईल का माहीत नाही, परंतु दॅट कॅन बी द पॉसिबल अमाऊंट दॅट यू विल गेट आफ्टर सेलिंग इट. तेव्हा डेप्रिसिएशन काढण्यासाठी अनेक ॲप्लिकेशन्स आहेत, पण तुमच्या अभ्यासक्रमामध्ये त्यांनी अपेक्षित काय केलं आहे, यू विल बी एबल टू कॅल्क्युलेट कंपाऊंड इंटरेस्ट, यू विल बी एबल टू कॅल्क्युलेट डेप्रिसिएशन अमाऊंट. आणि हे दोन्ही गोष्टी काढण्यासाठी मला कंपाऊंड इंटरेस्टचाच फॉर्म्युला वापरावा लागतो. म्हणून आपण म्हणतो की दिस इज अन ॲप्लिकेशन फॉर्म्युला ऑफ कंपाऊंड इंटरेस्ट. ठीक आहे. तर इन द नेक्स्ट लेक्चर वी विल डू सम प्रॉब्लेम्स डिपेंडिंग ऑन दिस, देन दिस चॅप्टर विल बी completed. Okay, so have a nice day. Again, I appeal all of you to subscribe my channel Maths Made Easy by Dr. Rajiv Sapre and take advantage of all these lectures. Thank you. Again, have a nice day. Thanks.